हाय, मी श्रावणी आणि आज मी आले होते आमच्या मावशीच्या गावात. तर मी इकडे काय काय केलं चला तुम्हाला दाखवते. इकडची हवा लागली ना का शहराच्या हवेचा विसरच पडतो. सुरुवातीला ना आम्ही सगळे नदीवर गेलो. तिकडे ना सगळे बायका कपडे धुवत होत्या आणि गप्पा मारत होत्या. म्हणजे दोन्ही काम एकसाथच चालू होते. मीही तिकडे गेल्यावर थोडी ना शांत बसते. मीही मस्त डुबक्या मारून आली होती. मग आमच्या आबाने ना मस्त फणस आणले होते, खूप मस्त लागत होते. त्यानंतर ना आम्ही सगळेजण ना इकडच्या गांगेश्वर मंदिरात गेलो. हे मंदिर काय साधं सुद्धा नाहीये, हा 1800 सालापासूनचं आहे आणि इथली शांतता खरंच खूप भारी आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप छान आहे. आणि हे आहे आमचं मोठं घर. हे तब्बल 150 वर्ष जुनं आहे. इथे 7 पिढ्या राहून गेल्यात आणि राहत आहेत अजून सुद्धा. आणि हा गुलाब नाव आहे या बैलाचं. झुंजेतला बैल आहे. एक सिंधुदुर्ग भागातील एकदम नावाजलेला आणि भारी बैल म्हणतात याला. पण त्याला ना थोडंसं लागलं होतं. तुम्हाला जर हा माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.